मला बोरिवली मधला तिकीट का नाही दिलं याचं मी आत्मपरीक्षण करतोच आहे. मला असं वाटतं की पक्षही याचा विचार करेल, पक्षाचं काही चुकलं असेल तर पक्षही याबाबत हे करेल. पण आज निवडणुकीच्या काळामध्ये कुणाचं चुकलं कुणाचं बरोबर हा काही विचार करण्याची वेळ नाही. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे, विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आहे, संघ परिषदेचे संस्कार माझ्यावर आहे, त्यामुळे आम्ही राजकारणामध्ये स्वयंसेवक आणि परिषद कार्यकर्ता म्हणून काम करतो. आणि हे करत असताना खरा उद्देश आहे, खरं लक्ष जे आहे ते राष्ट्राचं निर्माण, समाजाचं कल्याण. मग आमदारकी असेल, विरोधी पक्ष नेता असेल, पक्षाचा अध्यक्ष असेल, सरचिटणीस असेल, मंत्री असेल, हे मंत्री स्टेशन्स आहेत. आणि त्यामुळे आपल्याला कुठे पोचायचं आहे तर संघ विद्यार्थी म्हणजे आम्हाला आहे की आपल्याला समाज हित करायचं आहे, तळागाळातल्या माणसांसाठी आपलं काम करायचं आहे. आणि त्यामुळे तिकीट का नाही मिळालं याची निवडणुकीवर चर्चा पक्षश्रेष्ठीपूर मी आवर्जून करेन. त्यात माझं काही चुकलं असेल तर दुरुस्त करेन, जर माझ्याविषयी काही चुकीच्या माहितीपोटी काही निर्णय झाला असेल तर पक्ष दुरुस्त करेन. पण या निवडणुकीत दोन तृतीयांश बहुमताने भारतीय जनता पक्ष महायुती जिंकली पाहिजे यासाठी सर्वांनी काम करावं. आपल्याला नेहमीच शिकवलं आहे की नेशन फर्स्ट मग पार्टी मग आपण. त्यामुळे तावडे पवारांना भेटले का, तावडे अपक्ष उभे राहणार का, हा विचार सुद्धा माझ्या मनाला शिवत नाही. आणि मला असं कोणी विचारूही शकत नाही की तुम्ही आमच्या पक्षात येता का, कारण संघ परिषद भाजपशी अशा पद्धतीने एकनिष्ठ आहोत की हा आयुष्यात असं काही करणार नाही, लोकांना माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये मला तिकीट मिळालं नाही म्हणून अनेकांचे महाराष्ट्र बऱ्याच तापून आले, अनेक मंत्र्यांचे फोन आले, अनेक पदाधिकाऱ्यांचे अस्वस्थ होऊन फोन आले. त्या सगळ्यांनी हेच म्हटलंय आणि आता आपल्या माध्यमातून सांगतो की आता निवडणूक आहे, निवडणुकीच्या काळात दिवस खूप कमी आहेत, आता 21 तारखेला मतदान आहे, त्यासाठी सगळ्यांनी झटून काम करूया, दोन तृतीयांश बहुमत भाजप महायुतीला आणूया आणि नंतर भेटू आपण चर्चा करू सगळे जर आपण कामाला लागतो. विनोदजी काय वाटतं की नेमकी तुमचं वैयक्तिक मत या तुम्ही कुठे चूक झाली किंवा कामगिरी कुठे कमी पडला का? मला वाटतं गेल्या 5 वर्षात मंत्रीपदावर असताना अनेक चांगले उपक्रम, अनेक चांगल्या गोष्टी, अनेक चांगले बदल केले ज्याचं कौतुक सर्वांनी केलं. मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे मुंबईत भाषण केलं त्या 16व्या क्रमांकावर ना 3र्या क्रमांकावर शिक्षण आला याचा उल्लेख आवर्जून पहिल्या 2 अचिव्हमेंटमध्ये केला. पुस्तकाचं गाव असेल, अटल स्मृती उद्यान असेल, खूप गोष्टी आहेत. त्यामुळे मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये असं काही झालंय असं त्यावेळेस झालं असं तर त्यावेळी आमच्याकडे बोलण्याची पद्धत आहे, तशी काही बोलणं झालेलं नाही. पण ज्या अर्थी पक्षाला असं वाटलं त्या अर्थी त्यांच्याकडे काहीतरी असेल तर मी त्यांच्याशी बोलेन आणि ते जर चुकीच असेल तर पक्षही दुरुस्त करेल. यादीवर मुख्यमंत्र्यांचा प्रभाव दिसतो आहे. मला असं वाटलं की ह्यात मुख्यमंत्री आणि चंद्रकांत दादा पाटील सुद्धा, मी आहे, प्रकाश भाई आहे, आमच्या तिकिटासाठी प्रयत्न करत होते, त्यांनी खूप प्रयत्न केले, खूप मदत केली. पण शेवटी पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड असतं, ते आपला निर्णय घेतात, त्या निर्णयाप्रमाणे पक्ष चालतो. पण पक्षांतर्गत जे मुख्यमंत्र्यांचे स्पर्धक आहेत तेच सगळे बाजूला पडलेले दिसतात. पक्षांतर्गत अशी काही स्पर्धक नाही. आताच्या पक्षामध्ये सरळ स्पष्टपणे थेट पक्षाचा हायकमांड या विषयातले निर्णय घेत असतात आणि त्यामुळे आम्ही एक टीम म्हणून काम करतो, कोण कोणाचे स्पर्धक म्हणून अजिबात नाही. मला माहिती नाही आणि आता निवडणुकीमध्ये वेळ नाही की विचारायला, त्यामुळे निवडणूक झाल्यानंतर आवरून माननीय अमित भाई असेल, संघटना मंत्री आमचे संतोष कुमार जी असेल, त्यांना भेटेन, त्यांना विचारेन, चर्चा करेन. पार्लमेंटरी बोर्ड हा निर्णय करते, त्या पद्धतीने हा निर्णय होता आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्याशी